वरचा सेमी या मैदानातला 7 सुटला. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. चला या फायनल पात्र बैलगाडी मालक स्टेजच्या समोर सर जरा माग निकाल बघू द्या स्टेजवरचे. या चला फायनल पात्र बैलगाडी मालक या स्टेजकडं आणि सामन्यातले बैलगाडी मालक आपण ही स्टेजकडे या. आपलं संगनमत तिकडे होत असेल तर करून घ्या. सेमी फायनल 7चा निकाल. सेमी